आने दर्शन मीडिया नेटवर्क में आप लोगों का स्वागत है। और दर्शकों, इस वक्त हम संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरीवली वन परिक्षेत्र येऊर के तरफ हम जाना हमारा हो रहा है। आप देख सकते हैं किसी तरीके से हमको यहाँ पर वन विभाग और यहाँ पर जो आदिवासियों को लेकर यहाँ पर एक आंदोलन, एक यहाँ पर प्रेस कॉन्फ्रेंस रखी गई है, जिसके अंदर हम आपको उनसे पुष्टि करेंगे और उनसे पूरी बात कराने की कोशिश करेंगे। काय विषय तुमचा? विषय हा आहे की आता जे येऊर मध्ये चालू आहे सगळं अनधिकृत पार्किंग, अनधिकृत हॉटेल्स, याच्या विरोधात आता जास्त त्यांचा अतिरेक्त चाललेला आहे आणि त्याच्यामुळे येऊर बकास होत चाललेला आहे। त्यामुळे यांना कुठेतरी रोखायला पाहिजे आणि यांचं जे वाढतं प्रमाण आहे ते इकडच्या स्थानिक लोकांना आणि प्राण्यांना घातक आहे। त्यामुळे आम्ही या सगळ्या गोष्टी पाठपुरावा सरकारकडे किंवा अधिकाऱ्यांकडे वेगवेगळ्या प्रशासनाकडे करत आहोत, तरी याचा काय फायदा होत नाहीये। त्यामुळे आता आम्ही असा विषय केलाय की आता बाकीचे जे नेते लोक बोलतायत त्याचा पाठपुरावा आम्ही आधीच करत होतो आणि त्यामुळे आमचा जो पाठपुरावा आहे त्या नेत्यांना पण शुभेच्छा आहेत की त्यांनी हा विषय तडीच न्यावा आणि आमचा जो पाठपुरावा आहे तो आम्ही आता पुन्हा आमचे सर्व पत्रकारांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत। आम्ही जो वन आदिवासी वन हक्क समिती येऊर याच्यातर्फे ही प्रेस कॉन्फरन्स खास करून घेतलेली आहे। तर याचं कारण असं आहे की संजय गांधी नॅशनल पार्क हे उद्यान खूप मोठं आहे आणि मुंबई आणि ठाण्यासारख्या मोठ्या मेगा सिटीच्या बाजूला आणि मध्ये असल्यामुळे या मुंबई आणि ठाण्याचं प्राणवायू देण्याचं काम हे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान करत आहे। तर त्या उद्यानात जे येऊर परिक्षेत्र येतं ठाण्याच्या बाजूला येऊर, या ठिकाणी अतिशय म्हणजे बेकायदेशीर किंवा नियमांना आणि कायद्यांना उल्लंघनाचं काम मोठ्या प्रमाणात होत आहे। त्यामध्ये टर्फ, त्यानंतरला हॉटेल्स आणि लग्नाचे लॉन्स हे पूर्ण नियम आणि कायदे धाब्यावर बसून इथे रात्रभर ढिंगाणा चालू असतो। याच विषयावर भरपूर जण आता बोलत आहेत परंतु यांच्याकडे गावकऱ्यांकडे कोण लक्ष देत नाही। आत्ताच आम्ही 2-3 दिवसापूर्वी नेत्या लोकांचे प्रेस कॉन्फरन्स किंवा बाईट्स बघितल्या, तर आमचं यापूर्वी आमचं लढा चालू होता आणि प्रत्येक वेळे प्रत्येक चुकीच्या घटनावर आमचा पाठपुरावा असतो, परंतु आमच्या पाठपुराव्याला कुठेही जुजोरा दिला जात नव्हता, कुठेही त्याच्यावर कारवाई होत नव्हती। इथे जर का रात्री 12-12, 2-2 वाजेपर्यंत डीजे वाजतो, जर आम्ही पोलिसांना फोन केला तर पोलीसही येतात आणि निघून जातात अक्षरशः, परंतु त्याच्यावर काय कारवाई होत नाही। तर याच्याच संदर्भात आता आपण ही प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली आहे। तर येऊर या भागामध्ये असे भरपूर हॉटेल्स झालेले आहेत की जे बेकायदा आहेत आणि त्यानंतरला फायर एनओसी नाही आहे त्यांच्याकडे, त्यानंतर त्यांचं कुठेही हे नाही आहे, अनधिकृत बांधकाम आहे, त्यानंतर त्यांचं पूर्ण सर्रास अनधिकृत पार्किंग रोडवर चालू आहे। त्यात तुम्हाला जर आता दाखवायचं झालं तर इथे माझ्याकडे फोटो आहे, या फोटोमध्ये तुम्ही बघू शकता ज्या येऊरच्या बसेस असतात त्याही याला जागा ठेवत नाहीत हे असे। या येऊरच्या बघा हॉटेल्सने दोन्ही पार्किंग नसताना अनधिकृत पार्किंग रस्त्यावर लावतायत आणि याचा त्रास गावकऱ्यांना आणि इकडच्या रहिवाशांना होतोय। त्यानंतरला या सगळ्या लाइटिंग्स आहेत, या लाइटिंग्स पण या प्राण्यांवर इफेक्ट होतो। जे वटवाघूळ त्या झाडांवर बसतात आणि ते काजवे वगैरे बसतात, तर त्या लाइटीच्या इफेक्ट्समुळे त्यांचंही प्रमाण झाडांवर बसणं किंवा या या परिसरात कमी झालेलं आहे। आता मोस्टली ते जंगलातच असतात, परंतु 10 वर्षापूर्वी येऊरमध्ये सगळीकडे आपल्याला काजवे आणि वटवाघूळ दिसायचे, परंतु हे सगळे यांचा टर्फ वाल्यांचं पण तुम्हाला मी दाखवतो फोटो। हे बघा, याच्या एवढा मोठा प्रकाश होतात लाईटी न लावतात हे लोक, तर याचा परिणाम प्राण्यांवरही होतो। वाघाचंही वावर, बिबट्यांचं वावर या ठिकाणी कमी झालेलं आहे या सगळ्या प्रकाश ज्योतामुळे। प्रत्येक वेळी आम्ही कंप्लेंट करून फॉरेस्ट डिपार्टमेंटला, त्यानंतरला पोलीस स्टेशनला
परंतु पोलीस तर रात्री 112 वर कॉल केलं, 100 वर कॉल केला तरी येतात आणि जातात, परंतु त्याच्यावर जैसे ती परिस्थिती असते। त्यामुळे आम्ही याला कंटाळून गेल्या हप्त्यात वनमंत्र्यांची भेट घेतली की आपल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात याचे परिक्षेत्र येऊर आहे, तर त्यांनी तुम्ही स्वतः लक्ष द्यावं असं आम्ही त्यांना विनंती केली। एक आदिवासी वनहक्क समितीद्वारे त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की यावर मी ठोस उपाययोजना करतो आणि 2-3 दिवसापासून पोलीस या ठिकाणी येत आहेत, 11 वाजता बंद करतात। हायकोर्टाची ऑर्डर होती की बाबा 11 नंतरला गेट बंद व्हावं, परंतु तसं काय होत नव्हतं आणि आता परत त्यांनी 3 दिवसापूर्वी चालू केलेलं आहे, 11 नंतर कोणाला सोडायचं नाही। आमची हीच मागणी आहे की संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये हे जे परिक्षेत्र येऊर येतं तिथे पर्यावरणाला कुठेही हानी पोहोचवता कामा नये, स्थानिक लोकांना त्रास होता कामा नये आणि हे जे यांचा कायद्याचं उल्लंघन, हे जे यांना पीएमसीनी ऑलरेडी कचरा बाहेर टाकतात तुम्ही बघू शकता, हे बघा हॉटेलचा हा कचरा एकदम बाहेर पूर्ण रस्त्यावर टाकताय आणि कचऱ्याच्या विषयी मी सतत 3 वर्ष पाठपुराव करतोय, आमचे सगळे सहकारी पाठपुराव करताय। हे बघा आपले ते घरचे जनावर आहेत, हे हॉटेलचा कचरा टाकून ते पिशव्या गिळतात आणि जनावरं मरून जातात, हे असे प्रकार भरपूर घडलेले आहेत। 3-4 जनावर आमच्या समोर आमच्या गावात मेलेले आहेत आणि हा कचरा अनधिकृतरित्या बाहेर रस्त्यावर टाकतो, यामुळे येऊर बकास होत चाललेलं आहे। एक सौंदर्याने नटलेला येऊर हे पार्टी झोन म्हणून आता उदयास आलेलं आहे आणि त्याला मोठं नाव भेटलंय, येऊर म्हणजे पार्टी झोन झालेलं आहे असं मी म्हणेन। कारण की संजय गांधी नॅशनल पार्कचा एरिया राहिलाच नाही असं आम्हाला वाटतं, कारण ते या ठिकाणी जे आता बेकायदेशीर हॉटेल्स आहेत ते 2-2 वाजेपर्यंत चालतात, लग्नाचे जे हॉल्स आहेत रात्री 3-3 वाजेपर्यंत डीजे वाजतो, इथे कुठे गेले नियम, इथे कुठे गेले? त्यानंतर संजय गांधी नॅशनल पार्कचे जे बाकीच्यांना तुम्ही सांगता नॅशनल पार्कमध्ये बफर झोन आहे, त्यानंतरला इकोसेन्सिटिव्ह झोन आहे, आता नियम कुठे गेले? हे आम्ही सतत पाठपुरावा करतो, परंतु 2-3 दिवसापासून आम्ही नेत्या लोकांची प्रेस कॉन्फरन्स बघतोय, यामध्ये आमचा सतत चालू आहे, सतत आमचा पाठपुरावा चालू आहे, परंतु आमच्या कार्याला कोण दखल देत नव्हतं म्हणून आम्ही परत की तेच करत नाही आहे, तर आम्ही याच्यापासून आधीपासून आमचा लढा चालू आहे, हे आम्ही या खास याच्यासाठी बोलवलेलं आहे। तर पुढची माहिती आमचे सहकारी तुम्हाला देतीलच। एक आता इकडे बघा, हे जे हॉटेल्सवाले दारू विकतात आपल्या हॉटेल्समध्ये, त्यानंतरला पार्किंग अनधिकृत रस्त्यावर करतात, त्याचप्रकारे ही माणसं जी दारू पिलेली असतात तीच बघा, हा रस्त्यावर समोर गावाचा एरिया आहे, गावाच्या एरियामध्ये वाटेमध्येच तिकडं मुटतोय बाहेर, जर का दारू पिऊन ही मंडळी असं करत असतील तर हा पूर्णपणे गावाचं वाट लागलेली आहे आणि याच्यावर सगळं कठोर कारवाई झाली पाहिजे या हॉटेल्सवाल्यांवर, नियमाचं उल्लंघन जसं हमारा बाप का राज आहे असं यांचं वागणूक चालू आहे, त्यामुळे इथे प्रशासनाने गंभीर दखल घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे। यांच्यावर कोणाचं वरद असतंय आम्हाला माहीत नाही, परंतु हे बिंदास्त काही कायद्याची भीती नसल्यासारखं वागताय। त्यापुढे मी आमचे सहकारी आहेत त्यांना विनंती करतो की तुमचंही तुम्ही मनोगत किंवा जे प्रॉब्लेम्स आहेत ते सांगा। येऊरमध्ये साधारणतः आता 12-13 हॉटेल्स मोठ्या प्रमाणात चालू आहेत आणि ते सर्रास 2-3 वाजेपर्यंत DJ आणि तिथे हॉटेल चालू असतो। 3-4 दिवस झाले आता 11 वाजता बंद करतायत, पोलिसांचे राऊंड्स आहेत त्यामुळे, परंतु यापूर्वी सतत 3 वाजेपर्यंत गावातल्या लोकांना त्रास होता। पुढे रमेश दादा आमचे वनहक्क समितीचे अध्यक्ष आहेत ते बोलतील। नमस्कार, माझं नाव रमेश। आज मी थोडं पक्षी आणि प्राण्यांबद्दल थोडं बोलणार आहे। तर हे आता किशोरने सांगितलं जसं की येऊरमध्ये लाईट्स आहेत, मोठ्या प्रमाणात झाडांना लाईट वगैरे लावलेली आहे, तर ह्यांनी काय झालं आहे की आपले जे बिबटे वगैरे आहेत त्यांनी आता बरेचसे असं झालं की आम्हाला बरीच वर्ष आले की आता बिबट्या हा दिसलाच नाही इकडे, कधीच नाही दिसला। आता आम्ही नेहमी घाटा उतरलो असं कधीतरी ना, तर तो नेहमी कोर्स करतो तिकडे वगैरे, पण आता तिकडेही दिसत नाही। तर हे बिबट्याचं प्रमाणही इकडे यायचं खूप कमी झालेलं आहे आणि हे वट वागणूक
वट वागलो आहे, त्याचं सुद्धा आहे वट वागलं आहे. याच्यावर येतं मुगाची फळं वगैरे खायला, याच्यासुद्धा आम्ही रात्री जाऊन हे बघितलेलं आहे की तुम्ही खूप यायचे असे जे लाखोच्या संख्येने. आता असं प्रमाण झालं की ही वट वागलं आहेत ना, ही सुद्धा आमच्या येऊरमध्ये आता यायची कमी झालेली आहे. या लाईट्स मुले सगळ्या उजेडा मुले हे रात्रभर यांचा धिंगाणा चालू असतो. तसं बघायला तर हा गेलं तर हा गिधाड, गिधाड तर हा म्हणजे नाहीसाच झालाय, म्हणजे हा दिसतच नाही आता गिधाड पक्षी येऊरमधून हा नाहीसाच झालाय. आणि परत बघायला गेलं ही टिटवी, टिटवी ही रोज रात्री अशी म्हणजे बघायला गेलं तर अशी शेतात मालरानातली पडलेली असते आणि ओरडते. पण आम्ही आता संध्याकाळी याचं म्हणजे पहारा करून बघितलेलं आहे म्हणजे की ही ओरडते की नाही, हे आता कधीच दिसली नाही आजपर्यंत आम्हाला, म्हणजे 7-8 वर्षापूर्वी ही टिटवी तर गायबच झाली. परिसर सोडून ते आता लांब गेलेले आतमध्ये, कारण इथे एवढा आवाज होतो. हे हरणं आहेत, ढेकर आहेत. आता मध्ये बघायला गेलं तर तुम्ही येऊरचा एअरपोर्ट सोडला की तिथून एक भिंत झाल्या, इकडून तिकडून ह्या सगळीकडून दोन्हीकडून भिंत झाल्या. तर आता काय झालंय की येणारा जंगलातला जो प्राणी आहे तो ह्या जंगलातून ह्या जंगलात जात नाही आणि इकडून येत नाही, म्हणजे त्याला जायलाच रस्ता नाही. तर त्याच्यामुळे हे त्यांचं येणं जाणं सुद्धा कमी झालंय हे भिंतींमुळे. त्याचे जे वॉल कंपाऊंड बंगल्यांचे गेलेले त्यामुळे त्यांचं रहदारीचा रस्ता प्राण्यांचा चुकलेला. आता नेहमी वाघ एका मार्गानेच येतो, पहिला कुठल्याही कंपाऊंडमधनं तारचं होतं तर घुसायचा आणि त्या बाजूला जायचा. परंतु आता बघितलं तुम्ही सेंट्रल जेल सारखे वॉल करून ठेवले एक बंगल्याला, त्यामुळे त्यांनाही अडचण होतं की बाबा त्या बाजूला जाणं तिथे काय आहे हे कळत नाही. त्यामुळे हा प्रॉब्लेम प्राण्यांनाही आहे की बाकीचे सगळे प्राणी म्हणा ससा म्हणा हे नेहमी इथे म्हणजे रस्ता क्रॉस करायचे, परंतु आता त्यांनी त्यांची वाट ठराविक बंद केली किंवा या साईडला ते आता जास्त येतच नाही. तर हे आता घुबड, हे घुबड दोन प्रकारचे असतात. हा छोटा घुबड आहे आणि एक मोठा घुबड असतो, त्याला आम्ही आमच्या पद्धतीने हुमन म्हणतो. ते रात्री असे याच्यावर रात्रीच शिकार करतात ते येऊन. तर आता ह्याचे पण आम्ही बरेचसे रात्री असं बघितले की हा ही कुठे दिसत नाही काय नाही, आणि हा असा ओरडत असा हुमकन असा आवाज काढतो. एकाने आवाज काढला काय एक तो जवळजवळ 1-2 किलोमीटर रोड तो असेल तर तो त्याला आवाज देतो, त्याप्रमाणे ते इथून मेळाच्या ह्याच्यावर ते शिकार करत असतात. आता हे घुबडाचा हे आहे आणि हे काजवे. आपण काजवे हे पाऊस येण्याच्या आधी वगैरे काजवे झाडावर असतात, तर हे काजवे तर खूप कमी झाले, म्हणजे दिसतच नाही. आता काय झालं की झाडांना लाईटिंग केलं आहे तर हे राहणार कुठे, हे सगळे नाहीच झालं. आणि बेडूक वगैरे आहेत, बेडूक ही नाहीच झालंय. बघाल तर तुम्ही आता हे मध्ये नाल्यामध्ये काँक्रीटकरण झालंय, त्यामध्ये ते बेडूक साप हे सगळं म्हणजे नाहीच झालं आमच्या येऊरमधून, ते दिसतच नाही आता. जसे रमेश दादांनी जसे हे फोटो दाखवले प्राण्यांचे पक्ष्यांचे, हे नाहीसे होण्याचं कारण सगळ्यात मेन म्हणजे इथे हॉटेल वाढलेत, बंगले वाढलेत, त्याच्यानी माणसं वाढलेत. येणं जाणं जे रहदारी होती जी गावची होती ती कमी प्रमाणात आहे, आणि जे आता जे बाहेरचे जे येणारी पब्लिक आहे ती एवढी वाढलेली आहे का साधारण एखादा बिबट्या. आता मी रात्री 2 वाजता येतो, 3 वाजता येतो, हमकास घाटातले 2-3 असे पॉईंट आहेत का तिकडे म्हणजे भेट होणार म्हणजे होणार रात्रीच्या टायमाला. आणि बिनधास्तपणे ते रस्त्यावर बसायचे पहिला. आज एवढी रहदारी झाली, एवढ्या गाड्या चालतात, 2 मिनिटाचा गॅप नाही की कंपल्सरी गाडी. हे प्राणी क्रॉस कसं करणार रोड? आणि पाण्याचे ठिकाण हे जंगलातले ठराविक ठिकाण आहे. ह्या जंगलाला इकडच्या भागाला थोडा कमी प्राणी आहे, म्हणजे पाणी एकदम कमी कमी आहे, ह्या भागाला थोडं जास्त पाणी आहे. मग ते जेव्हा पाण्याचे जसे जसे उन्हाला वाढत जातो तसं पाण्याचं प्रमाण कमी कमी होत जातो, मग यांना पाणी पिण्याचा जो विषय आहे ना तो खूप कमी प्रमाण आणि कमी पॉईंटला असतो. तर ते पाण्यासाठी ते इकडनं तिकडं आणि शिकारीसाठी इकडनं तिकडं जेव्हा करत असतात तेव्हा नेमकं कधी कधी घाटात म्हणजे एवढ्या गाड्या चालतात की त्यांना क्रॉसिंग जमत नाही. मागच्या टायमाला तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल एक वाघाचं पिल्लू भेटलेलं आपलं बिबट्याचं एअरपोर्टला, ते त्याच कारणाने तिथं सकाळपर्यंत राहिलं का त्याला ते गाड्या कंपल्सरी चालू असताना त्याला ते पिल्लू क्रॉस करता आलंच नाही, घेऊन जातच नाही आलं त्याला. तर त्याच्यामुळं आता हे जे पब्लिक वाढलं येऊरमध्ये, खालचं जे पब्लिक वरती येऊरला येतोय हॉटेलला सांगा, दारू पिण्यासाठी सांगा, ट्रकला सांगा, तर त्याच्यानी येऊरमध्ये असा प्रॉब्लेम झाला आहे की इथे जागांची मागणी
जास्त प्रमाणात वाढले आणि येऊर मध्ये जागा ही राहिलेली नाहीये. म्हणजे आता तुम्ही जर बघताय तुमच्याकडे सगळ्या अपडेट आहेत, येऊर मध्ये जागा राहिलेली नाहीये. आता त्याच्या व्यतिरिक्त उर्वरित जागा आहेत, सरकारी काही जागा आहेत, त्याच्यावर पण पेपर खोटे बनवून वगैरे एकदम म्हणजे मिळाजुळ करून त्याही दडपण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि ते प्रयत्न चालू तर आहेच, पण त्या जागेवर असंख्य झाडं आहेत, फल झाडं आहेत, फुल झाडं आहेत, रानटी झाडं आहेत, म्हणजे काही त्याच्यावर आता पक्षी आहेत, पक्षी फळं खातात. त्याच्यानंतर गावातल्या लोकांचा त्या झाडांवर उदरनिर्वाह आहे, तेही आता कालांतराने एकदम म्हणजे बंद होण्याच्या ह्याच्यावर आलं आहे. तर ते जर वाचलं नाही, देऊरचा हा आदिवासीही वाचण्याच्या ह्याच्यामध्ये नाही आहे. कारण जंगलापासून आदिवासीचं नातं तुटलं तर तो जगू शकत नाही. याचं काय पुढचं मागे म्हणजे असं आहे की जसं आता विकासने सांगितलं तसं आदिवासी आणि जंगल हे एक मोठं समीकरण आहे आणि ते टिकवण्यासाठी बऱ्याच संस्था संघटना पुढे येतात की आदिवासी टिकला पाहिजे. आदिवासी कसा टिकला पाहिजे तर तो जंगलात राहिला पाहिजे. आज आपण अशी सत्य परिस्थिती बघतो की आज आदिवासीच राहिला नाही आहे, हद्दपार होतोय. का होतोय तर मोठा प्रश्न म्हणजे मी सर्व पत्रकारांना विनंती करतो की हा विषय तुम्ही गांभीर्याने उचलून धरावा वन पट्ट्यांचा. कारण की गेल्या 16 वर्षापासून हा विषय विविध संघटना आदिवासी संघटना असतील संस्था असतील यांनी हा विषय उचललेला आहे. बरेच मोर्चे काढले, स्मरणपत्र कलेक्टरांना दिले, तरी पण या विषयावर काय गांभीर्याने काही विचार केला नाही आणि त्यामुळे वनपट्टे मिळाले नाहीत. आज बघा गेल्या 16 वर्षापासून आमचे जे वनहक्क समिती आहेत किंवा संघटना आहेत ह्याच्यासाठी प्रयत्न करत आहेत. हा जयराम राऊत आहेत कोकणी पाड्याचे, त्यांनी वेळोवेळी ह्याचे स्मरणपत्रिका आणि त्यांचे जे आहेत पाठपुरावा तो सगळा त्यांनी केलेला असून या व्यतिरिक्त आम्ही राज्यपालांकडेही हा विषय घेऊन गेलो. राज्यपालांनंतर मुख्य सचिव आहेत महाराष्ट्राचे, त्यांच्याकडे तो विषय घेऊन गेलेला, पण कोणी गांभीर्याने घेत नाही. आज वनपट्टे बघा 1000 ठाणे ठाणे महानगरपालिके क्षेत्रामध्ये असून त्याच्यापैकी 187 दावे हे मंजूर होऊनही प्रलंबित आहेत कलेक्टर साहेबांच्या टेबलावर पडले, पण ते का दिले जात नाहीत तर ते पुढे अजून अपील केले जातात. जर केंद्राने तुम्हाला जी आर काढून दिलेला आहे की सगळी प्रोसेस ह्याच्यातून तुमचे जे दावे मंजूर होत असतील त्या प्रोसेसमधून जे आमचे सगळे दावे मंजूर झालेले असताना पण ते का वाटप होत नाही आहेत ह्याच्यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि मी तर तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की हा तुम्ही या गोष्टीचा पाठपुरावा करा की का होत नाही आहे. आज ह्या जर सगळ्या गोष्टी झाल्या तर आदिवासी जंगलात टिकून राहील, आदिवासी आज जंगलाचं रक्षण करतो. आज जर आदिवासी जंगलात राहिला नाही तर उद्या जंगल राहणार नाही, मग ह्या सगळ्या गोष्टी व्यर्थ होतील. त्यामुळे मग तुम्हाला विनंती करतो की तुम्ही या सगळ्याकडे तुम्ही आपल्या माध्यमातून एक मी सांगायला बघतोय का जे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे ते आपल्या आदिवासी समाजाला जंगलात जाण्यापासून काही कारणास्तव थांबवतं. तर मला फॉरेस्ट डिपार्टमेंटला हे सांगायचं आहे, तुमच्या ज्या जंगलाला आग लागते तर जी लागते ती एवढी लागते की तुम्हाला ते विझवताना नाकीतोंडी येतं. तर आदिवासी हा जंगलात जातो म्हणून तुमचं जंगल वाचलं आहे का? त्याचं कारण असं आहे का जे चुकी लाकडं असतात ते आपला आदिवासी समाज ह्या घरातलं उदरनिर्वाह हे समजा चूल पेटवण्यासाठी ती लाकडं आणतं, तर ती लाकडं जास्त प्रमाणातनं जे चुकी लाकडं आहेत ती त्या जंगलातनं आपल्या गावाकडे येतं म्हणून जे आग लागण्याचं जे प्रमाण आहे ते काही तरी कमी होतं, म्हणजे बरंचसं कमी होतं. जर आदिवासींनी जर जंगलात जायचं बंदच केलं तर पूर्ण जंगल जळून खाक होईल. हे फॉरेस्ट डिपार्टमेंटने हे नोट करावं, जर आदिवासी जंगलात जायचं बंद झालं ना तर एवढी लाकडं सुकून पडतात त्याच्या अशा थप्प्या थप्प्या लागतील आणि जे झाडं जे नवीन उगत आहेत ती त्याच्यामध्ये जळून खाक होतील, कसं जंगल वाढेल? आदिवासी समाज हा जंगलात किती महत्त्वाचा आहे ते नोंद करून घ्यावा त्यांनी, आणि आदिवासी कसा टिकेल त्याच्यावर पण लक्ष द्यावा. कारण आदिवासी हा म्हणजे यांना त्यांना बाहेरच काढायचे आहेत, त्यांचे जे राईट्स होते जागेचे तेही त्यालाही पलवाटा काढून त्या जागा नावावर करतायत, ते याच्याकडे पण थोडं लक्ष द्यावं. आज येऊरमध्ये तुम्ही बघितलं तर आदिवासी हद्दपार झालेला आहे, जमिनी फक्त सातबाऱ्याला त्यांच्या नावावर आहे, पण प्रत्यक्ष तुम्ही परिस्थिती पाहिली तर त्या लोकांच्या ताब्यातही ती जागा नाही आहे. म्हणजे 90% जास्त लोक ही बाहेरची लोक येऊन बंगले बांधून
कंपाउंड करून आणि इथे अहोरात्र जसं तर माझ्या मित्रांनी किशोरने सांगितलं की इथे काय काय करतात रात्र म्हणजे तुम्ही रात्र अहोरात्री याल तर तुम्ही बघाल की इथे पार्ट्या ठिकाणी आहेत म्हणजे ह्या चार भिंतीच्या पलीकडे एक वेगळी दुनिया असते त्यामुळे बाहेरचे लोक येतात इथे आणि त्यामुळे काय इथलं जे खरं मूळचं जे वातावरण होतं इथलं ते सगळं बिघडून गेलं आहे खराब झालं आहे आता इथे सात पाड्या आहेत सात पाडे टोटल सात पाड्यांमध्ये साधारणतः 3,500 ते 4,000 लोक आहेत आणि ती पाड्यावरच खातात कसं आदिवासींना पैशाचं आमिष दाखवून त्यांना फसवून आज पूर्वी कसे लोक व्यसन असलं की मग त्यांना पैसा दाखवला की ते लोक भुलायचे त्याला मग या लोकांनी आमिष दाखवून त्यांना त्या सगळ्या गोष्टी करून घेतलेल्या आहेत पूर्वी लोक शिकलेली नव्हती त्यामुळे प्रॉब्लेम असा झालेला आत्ताचं कसं होऊ शकत पूर्वी लोकांनी 20-30 वर्षापूर्वी हे जमिनी घेतलेले आहेत आणि त्यामुळे आता सेकंड पार्टी थर्ड पार्टी ते लोकच विकत आहेत आदिवासी विकत नाही आहेत आदिवासींनी जे जमिनी विकल्या आहेत त्यांचंही चूक आहे कारण की त्यांनी पुढचा विचार न करता आपली जमीन दाखवून ठेवायला पाहिजे होती की काही आदिवासींनी असं म्हणजे पैशाचं आमिष त्यांना दाखवून त्यांनी विकलेली आहे हे मान्य आहे परंतु अर्ध्या जमिनी अशा पण आहेत की त्यांना फसवून घेतलेलं आहे ही पण गोष्ट नाकारता येत नाही हो आता ट्रान्सफर होत नाही सगळ्यांना गोष्ट माहिती आहे पण त्याच्यामध्ये पण पळवाटा त्यांनी काढलेला आहे त्यांनी आपलाच माणूस एखादा पीए आपला कर्मचारी आपला नोकर उभा करून आदिवासी त्याला पगारावर ठेवून त्याच्या नावावर केलेलं आहे अशा पण सगळ्या गोष्टी आहेत आणि दुसरी गोष्ट बऱ्याचशा आता जागा अशा प्रायव्हेट पण झालेल्या आहेत ॲक्च्युली आता जे मागे प्रकरण झालेलं जे 1.5 वर्षापूर्वी जे जांभूळपाडा हाट या ठिकाणी काही गुंडे आणि त्याच्यामध्ये आपलं फॉरेस्ट कर्मचारीही येत होता आणि महापालिकेचंही अधिकारी होता त्याचं नाव नाही ते कर्मचारी अधिकारी नव्हते परंतु त्यांना असं दाखवायचं होतं की महापालिकेची लोक आणि फॉरेस्टवाली पण आमच्या बरोबर आहेत आणि ही जागा आमची आहे असं त्यांना दाखवायचं होतं परंतु ते सगळं उधळून लावल्यानंतरला ते कोणीही नंतर दुसऱ्यांदा आमच्या समोर आलेलं नाही त्यामध्ये ते बुलडोजर घेऊन आतमध्ये शिरायचा प्रयत्न करत होते जी जागा महसूलची आहे ॲक्च्युली वेगवेगळे तर्कवितर्क बाकीची लोक लावत आहेत परंतु फॉरेस्टने ती राखली आहे जमीन तर आमचं म्हणणं असं आहे की फॉरेस्टने त्याच्यावर डिसिजन घ्यावं किंवा फॉरेस्टचं शिष्टमंडळ किंवा महाराष्ट्र शासनाचं जे शिष्टमंडळ आहे किंवा कलेक्टरांनी आमच्याशी बोलून आणि सगळं गाववाल्यांशी सगळं येऊरच्या लोकांशी बोलून त्या जागेचं काहीतरी करावं कारण की हे जे आता जे टोळी चाललेली आहे जागा पळावर टोळी ही टोळी हे सगळे प्रकार असं करत आहे आणि त्यांच्यावर वरदस्त लोकांचे किंवा राजकीय लोकांचे असण्याची शक्यता आहे त्यामुळे हिंमत होत नाही आहे त्यामुळे आम्ही जेव्हा कंप्लेंट करायला गेलो या ठिकाणी मी आता पत्रकाराचं कोणाचं नाव घेत नाही आहे परंतु पत्रकारही लोकांनी असं केलेलं आहे की जेव्हा आम्ही ही कंप्लेंट ऑनलाईन केली म्हणजे ऑनलाईन त्यांनी लाईव्ह केलं आणि 15 मिनिटात लाईव्ह त्यांना फोन आल्यानंतर त्यांनी हटवलं त्या पत्रकाराला मी अजून पण जा विचारलेला की बाबा हे का हटवलं तर त्याने काय उत्तर अजूनपर्यंत 2 वर्ष झाले दिलेलं नाही तर ते त्या कोणाचं फोन आलं ते मला माहीत नाही त्यानंतर पोलीस स्टेशनलाही आम्ही त्यांच्या विरोधात कंप्लेंट द्यायला गेलो तर आमची कंप्लेंट घेतली नाही 3 तास आम्हाला उभं ठेवलं पोलिसांनी वर्तनगर पोलीस स्टेशनने आणि कंप्लेंटही साधी घेतली नाही आणि जे लोक होते त्यांना आम्ही फोटो सकट अर्ज दिला आहे की यांच्यावर ॲट्रॉसिटी पण दाखल करा परंतु त्यांनी ते केलेलं नाही त्यांच्यावर साधा गुन्हाही नोंद झालेला नाही एवढे सगळे प्रकार होताना पण पोलीस प्रशासन का शांत आहे आणि जर का या फॉरेस्ट वन गुरुचरण जागा म्हणतायत कोण बोलतात प्रायव्हेट आहे कोण म्हणतात महाराष्ट्र महसूलची आहे तर ती जागा जर याच्यामध्ये कोणाची असो पण फॉरेस्टच्या ताब्यात आता आहे तर फॉरेस्टने याच्यावर हे केलं पाहिजे आम्हाला सांगितलं पाहिजे की बाबा असं असं आहे तर आम्ही त्याला काय सगळे गावातले लोक आणि ही ठरवू की बाबा ठीक आहे कुठल्या तुम्ही योजनेसाठी वापरत असाल ते वेगळी गोष्ट आहे परंतु हे कोणी न ओळखीचे गुंडे प्रवृत्तीचे लोक येऊन जर हडप करत असतील तर आम्ही त्यांना इकडे येऊन देणारच नाही साहजिक आहे त्यानंतर दुसऱ्यांदा त्यांनी प्रयत्न केला नाही कदाचित आता गुन्हा करतील अशी शक्यता आहे
आणि आम्ही जर का ती जागा महापालिकेला किंवा फॉरेस्टला घ्यायची असेल तर त्यांनी अधिकृत त्यांचे अधिकारी आमच्याशी बोलावेत, आपल्या गावाल्याशी बोलावेत आणि त्यानंतर आपण जे काय ते निर्णय घेऊ. कारण ती जागा जी होती तिथे आपले जांभूळ पाटील सगळे आदिवासी लोक तिथे होळीचा सण करतात, तिथे तलाव आहे, ते गणपती बुडवतात, त्या ठिकाणी ते नाचतात, नवरात्राला 9 दिवस नाचतात, गणपतीला 10 दिवस नाचतात, त्यानंतर दहीहंडी करतात, त्यानंतर होळी, होळी पण 1-2 दिवस त्या मैदानात असते. परंतु त्यांना काय बोलतात तिकडच्या लोकांना की बाबा तुमच्या घरातली जागा सोडून आम्ही हे करणार आहोत, तर हे कदापि त्यांना मान्य नाही आहे. चांभूळपाड्यातलीच लोक जी आपल्या आदिवासी आहेत त्यांचंच म्हणणं आहे की बाबा आम्हाला ही जागा आमची एक पारंपरिक सण साजरा करण्याची आहे, ती आम्ही फॉरेस्टची जरी असली तरी आम्ही ती घेऊन जाणार नाही, आम्ही तिथे आमचे कार्यक्रम करणार. सगळ्यात मोठी गोष्ट आहे पाण्याची ही आहे की मूळ प्रश्न पाण्याचा असा आहे की पाण्याची महापालिकेची लाईन इकडे म्हणजे महापालिकेची नाही आहे, जे ती एअरपोर्टची आहे बरोबर, असं अधिकाऱ्यांनी महासभेत सांगितलं. त्या महासभेत मी पण होतो की येऊरला TMCची पाईपलाईन नाही आहे आणि त्यामध्ये मीटर एकालाही नाही आहे, हे मी स्वतः ऐकलं, महासभेत मी पण बसलेलो त्या. ती लाईन तुमची नसताना, तुमची महापालिकेची जर क्षमता नसताना तुम्ही जर का बंगलेवाले अनधिकृत टॅप मारून घेतायत तर त्यांना तुम्ही का कारवाई करत नाही, त्यांच्यावर का गुन्हा दाखल करत नाही, जर का तो ताण मग गावाल्यांनी का सहन करावा हा प्रश्न निर्माण होतो. तर याच्यावर कारवाई महापालिकेने केली पाहिजे, नाहीतर मग सरळ तुम्ही येऊन सांगा की बाबा तुम्ही काढून टाका, आम्ही तसंही करतो. त्यानंतर त्या जे बंगले वाढतायत त्याला ते टॅप घेणारच, पाण्याची आवश्यकता सगळ्यांना आहे असं त्यांचं म्हणणं बंगलेवाल्यांचं आहे. परंतु वाढतात ते बंगले वाढतात तर तुम्ही जर क्षमता नाही महापालिकेची तर मग कशाला त्यांना बांधून देता बंगले, त्यानंतर का त्यांना घेऊन देता अनधिकृत टॅप, बरोबर आहे ना. त्यांची जर क्षमता महापालिकेची नाही तर त्यांनी सरळ सांगावे की जो टेप टॅप मारलेला भेटेल त्याच्यावर आम्ही कारवाई करू. ही हा पाणी जर का एअरफोर्सला दिला, एअरफोर्सवाल्यांनी गावाल्यांना दिला पिण्यासाठी, तर त्यांचा जर पाणी तुम्ही चोरला तर तुमच्यावर कारवाई होऊ शकते. गावाव्यतिरिक्त आम्ही कोणालाही पाणी देणार नाही किंवा त्याला मान्यता नाही असं महापालिकेने सांगावं. कशाला त्यांची आम्ही आत्ताच सरसावलं नाही आहे, आम्ही सलग 4-5 वर्ष झाली या ठिकाणी विविध म्हणजे आंदोलन असतो, कचऱ्याचा प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो, त्यानंतरला अनधिकृत हे टर्फ असो, त्यानंतर बंगले असो, त्यानंतर हॉटेल्स असो, या सगळ्या विषयावर आम्ही आवाज उचलतो. परंतु कुठेतरी ठराविक ठिकाणी जाऊन तो विषय थांबतो. का थांबतो, आमची दखल का घेतली जात नाही, ह्या गोष्टी आता आम्हाला जा विचारायचं आहे. म्हणून येऊर वाचवा मोहीम आम्ही करतोय आणि आदिवासींच्या मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की त्यांनी या ज्या आमच्या समस्या आहेत त्यांनी तडीस न्याव्या आणि त्वरित हे सगळे जे प्रकार आहेत ते धंदे हॉटेल्सवाल्यांचे बंद करावे. इथे बफर झोन आहे, त्यानंतरला इको सेन्सिटिव्ह झोन आहे, हे सगळे नियम त्यांनी पाळावेत आणि आपलं जे येऊरची निसर्गरम्य मजा आहे
ते नैसर्गिक वातावरण इथे कायम ठेवावं. इथे कुठलाही डीजे नको, त्यानंतर मोठमोठ्या फॅन्सी लाईटिंग नको, त्यानंतर लग्न समारंभ नको. लग्न समारंभ असला तर अनेक गाड्या वर येतात, त्यामुळे ऍक्सिडेंटचं पण प्रमाण मोठं आहे. रस्ता छोटा आहे, घाटामध्ये भरपूर असे रात्री ऍक्सिडेंट झाले जिथे डेट झाले. परंतु एक ही गोष्ट आता बाहेर आलेली नाही आहे अजूनपर्यंत, की माणूस मेला त्या ठिकाणी ऍक्सिडेंट होऊन अशी एक ही बातमी आली नाही आहे. त्यामुळे या सगळे प्रकार आम्हाला जेवढे माहिती आहेत तेवढं बाहेर नाही माहिती आहे. आणि मला माहीत नाही की बाबा कोण कुठल्या प्रकारे बोलणार किंवा काय आमच्यावर हे देणार, कमेंट देणार, ते आम्हाला परवा नाही. परंतु आता जे आम्ही 2-3 बाईक बघितल्या त्याच्यावरच आम्ही आमचं पण म्हणणं मांडू याच्यासाठी तुम्हाला आम्ही विनंती केली की जे आता नेते लोकांची आम्ही बाईक्स बघितली की तेच येऊर वाचवत नाही आहेत किंवा त्यांनीच आवाज नाही उठवला. आम्ही सातत्याने 5-6 वर्ष झाले लढा प्रत्येक विषयावर चालू आहे. परंतु मोठे मोठे हितसंबंध या बंगल्यावाल्यांचे असतात आणि हॉटेल्सवाल्यांचे असतात, त्यामुळे त्यांना अभय आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की त्यांनी आपल्या ठाण्यामध्ये आपल्या ठाण्याचं नाव खराब होऊ नये, आपल्या येऊरचं नाव खराब होऊ नये, म्हणून त्यांनी याच्यावर तरी एक मीटिंग घेऊन याच्यावर कारवाई करावी. संगनमत असल्याशिवाय असं होतच नाही. पहिली गोष्ट, जर का नियम आहेत एकाला तर नियम सगळ्यांना आहेत. हे जर का तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, मी स्वतः नोटिसा वाटल्या घनकचरा डिपार्टमेंट बरोबर इथे प्रत्येक हॉटेलला प्रत्येक बंगल्यावाल्यांना मी स्वतः आणि महापालिकेचा कर्मचारी जाऊन नोटिसा दिलेल्या. परंतु त्या नोटिसांना यांनी केराची कचऱ्याची टोपली दाखवली, केराची टोपली दाखवली. हे जर नोटिसींना हे लोक जुमानत नाही तर नक्की त्यांचे हितसंबंध असतील ना. आपण एखादी नोटीस आलो तर घाबरतो की बाबा फाईन पडेल किंवा माझं नाव तिकडे जाईल, माझं हॉटेल बंद होईल. यांनी डायरेक्ट ती नोटीस कचऱ्याच्या डब्यात टाकली आणि हे मला तर वाटतं हे कोणाला घाबरत नाही आहेत. यांचं वरद असतं कोण यांच्यावर आहे आणि यांचे काय हितसंबंध आहेत हे त्यांनाच माहीत असतील. परंतु आम्ही ग्राउंड लेवलला जे करायचं होतं किंवा आम्हाला जे पाठपुरावा करायचं होतं ते आम्ही केलेलं आहे. परंतु अजूनपर्यंत काय कारवाई झालेली नाही आहे. नक्कीच मुख्यमंत्री साहेब म्हणतात की जनतेचं सरकार आहे आणि जनतेचं सरकार आहे तर ही येऊरमध्ये ही जनताच राहते. प्राणी राहत नाही आहेत, प्राणी आहेत जंगलात आहेत, पण आदिवासी लोकही आहेत. त्यांच्या भल्यासाठी मुख्यमंत्री साहेब जेव्हा आमदार फर्स्ट टाइम निवडून आले तेव्हा स्वतः मुख्यमंत्री साहेब इथे फिरलेले पाण्याच्या प्रश्नावर, लाईटीच्या प्रश्नावर. परंतु ते आता मुख्यमंत्री आहेत, आम्हालाही आनंद आहे की सगळी यंत्रणा त्यांच्या हातात आहे. तर आपण जो आमदार झाल्यानंतर 2005 साला इथे दौरा केलेला तो तरी आता लक्षात आलं तरी तुम्ही काम करू शकता किंवा आदेश दिले तरी भरपूर आहे. येऊर छोटं आहे, तुम्ही महाराष्ट्राचं पूर्ण नेतृत्व करताय. येऊरसाठी फक्त आदेश द्या आणि हे सगळे धंदे हे बंद करा. मागण्या मान्य झाल्या नाही तर आदिवासी वनहक्क समितीच्या द्वारे जनआक्रोश आंदोलन करण्यात येईल. कारण की हे आत्तापर्यंत खूप आम्ही सहन केलं आणि खूप पाठपुरावा केला. परंतु आमच्या लेटर आमच्या निवेदनांना पण या लोकांनी रद्दीमध्ये टाकून दिलेलं आहे, काय आम्हाला वेटेज दिलेलं नाही. त्यामुळे कायद्याचं राज्य जर असेल तर मुख्यमंत्री साहेबांनी हे जे नियम आहेत, जे नियम मोठे आहेत, त्यांच्यावर कारवाई करावी अशी मी त्यांना विनंती करतो आमच्या पूर्ण टीमच्या वतीने. मंत्र्यांच्या गाड आम्ही कायदा, पहिली गोष्ट कायदा हातात घेणार नाही. आम्ही लोकशाहीच्या मार्गानेच आंदोलन करणार. हमारे न्यूज चैनल्स को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट्स करें, शेयर करें और घंटी का बटन प्रेस करें ताकि आने वाली हर वीडियो और अपडेट्स की नोटिफिकेशन आप सभी को मिलती रहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.